हा व्ह्यूअर्स, आज मी तुम्हाला शिकवणार आहे चपातीचा मलिदा. ही जी डिश आहे ना, ही तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, झटपट होते. आणि मुलांना जर काही गोड खायचं इच्छा होत असेल तर तुम्ही संध्याकाळीच्या वेळेस 4-5च्या वेळेस त्यांना जेव्हा भूक लागते तेव्हाही हे बनवून देऊ शकता. फक्त तुमच्याकडे चपात्या रेडी असल्या पाहिजे. तर इथे मी 4 चपात्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी ना आपण चपातीचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. हे पहा. आणि आपण ह्यांना ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ही अगदी सोपी रेसिपी आहे. हे पहा, आता मी चपात्या ना अशा तोडून घेतलेल्या आहेत. ह्या आहेत 4 चपात्या. आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही बारीक करून घ्यायची आहे चपाती. तर तुम्ही हे चपातीचं करू शकता, बाजरीच्या भाकरीचं, ज्वारीच्या भाकरीचं पण करू शकता. सगळ्यात जास्त टेस्टी हे चपातीचं आणि बाजरीच्या भाकरीचं लागतं. नक्की बनवून पहा. आता आपण ह्याच्यामध्ये गोड ॲड करायचं. जितकं गोड तुम्हाला आवडतं त्या नुसार तुम्ही ह्याच्यात गूळ टाकायचा आहे. तुम्ही ह्याच्यात साखरेचा पण वापर करू शकता, पण मलिद्यामध्ये गुळाचाच वापर करतात. तर इथे पहा, मी एक मोठा जो टेबलस्पून आहे तो इथं गूळ टाकते आहे. पावसाळा आहे तर गुळाला थोडंसं ओलसर आहे हा गूळ. मी किसून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून आहे हा. तुम्ही ह्याला किती गोड तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही ह्याच्यात गूळ टाका. आता आपण फिरवून बघूया इतपत गूळ पुरेसा आहे का, आणखीन टाकावं लागेल. तर इथे पहा, आपण गूळ टाकून फिरवून घेतलेला आहे. तर मला थोडंसं गोड कमी वाटतंय, तर इथे मी आणखीन 1 ते 1.5 चमचा गूळ पावडर टाकते. आता पण हे परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आता मलिदा गोड पण झालेला आहे आणि आता फिरवून पण घेतलेला आहे मी. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ज्या चमच्याने आपण गूळ घेतला ना त्याच चमच्याने ना इथे आपण तूप ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, ते 1 चमचा भरून मी साजूक तूप घेतलेला आहे. जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल ना तर तुम्ही थोडंसं ताजं जे तेल असतं ना शेंगदाण्याचं, ते पण ॲड करू शकता. त्याने पण छान टेस्ट येते मलिद्याला. माझी जी आई आहे ना ती मला ही डिश डब्याला द्यायची आणि मला ती खूप आवडायची. ती काय करायची, जेव्हा पण ती तूप कढवायची तर ते पातेलं जे असायचं ज्याला तूप असायचं त्याला ती अशा चपात्या वगैरे किंवा भाकरी अशी पुसून घ्यायची आणि हाताने चुरून त्याच्यात अजून थोडंसं तूप आणि गूळ टाकून हाताने चुरून तो बनवायची आणि मला शाळेला डब्याला द्यायची. आणि मला तो खूप आवडायचा. त्यामुळे मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. तुमच्या मुलांना देखील आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण परत एकदा हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जे तूप आहे ते पूर्ण चपातीमध्ये एकजीव होईल. हा, आता तूप टाकल्यानंतर मी परत एकदा फिरवून घेतलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये हे मलिदा जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मग ह्याचे तुम्ही लाडू वळू शकता आरामशीर असे गोल गोल छान. आणि डब्याला मुलांना ना जरी तुम्ही चपाती भाजी दिली ते कंटाळले तर कधीतरी तुम्ही त्यांना मलिदा पण देऊ शकता. आणि हो, अत्यंत पौष्टिक आहे, कारण ह्याच्यात फक्त गूळ, तूप आहे आणि चपाती आहे, बाकी काही नाही. ह्याच्यात वेलची वगैरे ह्याच्यात घालायची गरज नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते की इझिली लाडू वळतो. जास्त कष्ट करायची गरज नाही पडत, कारण चपाती आहे, तूप आणि गूळ ह्याच्यामुळं हा एकजीव होतो. तर तुम्ही असे लाडू बनवू शकता. आता मी ह्याचे लाडू बनवून मग तुम्हाला दाखवते मलिद्याचे लाडू. हे पहा व्ह्यूअर्स, आपले लाडू तयार आहे. मी आता तुम्हाला जवळून ह्याचे लूक दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मलिद्याचे चपाती, गूळ आणि तुपाचे लाडू तयार आहेत. तुम्हाला लाडूचा आकार देऊ शकता किंवा तसाच मलिदा देखील देऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं देऊ शकता. आहे ना ही छान छान टेस्टी यमी रेसिपी. तर हे मलिद्याचे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.